नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला पाकातले रवा बेसन लाडू बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा, 1 वाटी रवा घेतलाय, 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, 1 वाटी साखर घेतलेलं आहे, अर्धा वाटी साजूक तूप घेतलेलं आहे आणि वेलची जायफळ पूड मी कुटून असं साखरेमध्ये घेतलेली आहे। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये हे तूप टाकून घेऊया। ही गाईचं तूप आहे, त्यामुळे तुम्हाला असं दिसतंय। आता तूप पहिलं चांगलं गरम होऊन देऊया। तूप गरम झालेलं आहे, रवा टाकून घेऊया। रवा शक्यतो बारीक असावा। एक 2 ते 3 मिनिटे ह्या तुपामध्ये आपण पहिला रवा भाजून घेऊया। 2 ते 3 मिनिटे झालेत बघा, मी एकसारखा रवा भाजत आलेली आहे। आता ह्याच्यामध्ये आपण बेसन टाकायचं। तर हे सगळं एक सेम वाटे आहे त्या आकारानं। जर तुम्हाला करायचं असेल, जास्त करायचं असेल तर तुम्ही हेच प्रमाण डबल घेऊ शकता। आता हे आपल्याला चांगलं एकसारखं हलवून मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे। मीडियम गॅसवर बघायला 15 ते 20 मिनिटे लागतात एकसारखं असं हलवून भाजायला। जास्त घाई करू नका, घाई केल्यानंतर मग ते लाडू बिघडतात। तर त्यासाठी ना मीडियम गॅस नाही तर बारीक गॅस करून तुम्ही एकसारखं हलवत राहायचं। रवा आणि बेसन जे आपण भाजतोय ना, त्याला बरोबर 15 मिनिटं झालेत बघा। मीडियम गॅसवर भाजत आहे आणि कलर बघा किती मस्त असा चेंज झालेला आहे। अशा पद्धतीत भाजून घ्यायचं, म्हणजे आपले हे लाडू कधी बिघडत नाहीत। दुसरी गोष्ट, तुम्हाला वासावर समजतं की आपलं रवा आणि बेसन भाजलेलं आहे। नाही समजलं तर हे थोडासा रवा जो असतो ना, आपण कधी कधी कच्चा खातो, दाताखाली धरून कळतं आपल्याला की तो कच्चा आहे की हे आहे। तर तसा खाऊन जरी बघितला तरी चालतो की हे भाजलंय का, त्यात बी कळते। पण 15 मिनिट बरोबर लागतात। बारीक गॅसवर तुम्ही 15 मिनिट एकसारखं भाजलं तरी चालेल, पण असं सोडून एका साईडला जर उभं राहाल तर ते करपून जाईल। एक साईड भाजते, एक साईड भाजत नाही। त्यासाठी एकसारखं हलवून असं भाजून घ्यायचं। आता ह्याचा कलर बघा कसा झालेला आहे। अशा पद्धतीत कलर झाला पाहिजे, तर हे आपले लाडू छान असे होतात आणि खराब होत नाहीत। तर आता हे आपण एकदा काढून घेऊया। गॅसवर मी 30 कढई ठेवलेली आहे, ज्यात आपण रवा आणि बेसन भाजलं होतं। तर आता ही 1 वाटी साखर, तुम्हाला जर गुडीला कमी पाहिजे असेल तर कमी केलं तरी चालेल। त्याच वाटीच्या प्रमाणे अर्धी वाटी, बरोबर अर्धी वाटी पाणी टाकायचे आपल्याला। त्याच्यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही, त्यासाठी मी तुम्हाला वाटीचं माप दाखवलेलं आहे। आणि आपल्याला ह्याचा एक तार बनवून घ्यायची आहे। तर तुम्हाला दाखवतात, हे मीडियम गॅस आहे, मीडियम गॅसवर ही मी करून घेत आहे। बेसनचा कलर बघा किती छान असा आलेला आहे आणि बेसन बघा कसं भाजलेलं आहे। रवा आणि बेसन एकदम मस्त। आणि कधी पण रवा लाडूला, बेसन रवा लाडूला दोन्हीला पण रवा बारीक असावा, एकदम बारीक, ह्याच्यामध्ये छान असं होतं। एकसारखी बघा मी हलवत आलेली आहे आणि मीडियम गॅसवर असा पाक ठेवलेला आहे। तर पहिली गोष्ट पाकाची सांगते, आपण असा चमच्यानं उचलला का नाही की लास्ट जो बघा असा ड्रॉप जो पडतो ना, तो एकदम असा सरळ बघा, एकदम ठेम असा पडला पाहिजे। तर त्याच्यात बी कळतो आपल्याला पाक झालाय का। आता दुसरी गोष्ट ताटात दाखवते। ताटामध्ये ठेवायचं आणि तो पसरला नाही पाहिजे असा। आता हे मी जास्त टाकलं होतं तर बघा हा पसरतोय। अजून एक गोष्ट, हाताला असा घ्यायचा आणि चिकट लागतोय का बघायचं, तार बनते का। त्याची तार अजून बघत नाही, तर आपण ह्याला अजून 2 मिनटं ठेवून देऊया। तर 2 मिनटं अजून बघा मी घेतलेला आहे बनवून। तर आपण एक ठेम टाकून बघूया, बघा असं खाली येत नाही आहे। आणि ह्याच्यावर बी कसं काय एकदम बघितलं का, लास्टचा ड्रॉप एकदम असा तारासारखा आलेला आहे। आणि आता आपण हातावर घेऊन बघूया, तर बघा असा बनतोय, असं झाला पाहिजे। हे बघा, म्हणजे त्यात काय कळतं आपल्याला, कळतं की ह्याची तार आलेली आहे का। गॅस बंद केलेला आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला ही वेलची जायफळ पूड मी साखरमध्ये कुटून घेतलेली आहे आणि हा पाक आपण जो केलेला होता तो बघा अशा पद्धती झाला पाहिजे। पाक जर पुढे गेला तर त्याची साखर बनणार। आता हे मिक्स करून घेऊया। आता हे कसं पातळ वाटतंय तुम्हाला, पण हे जर 15 मिनिटं ठेवलं का ना, 10 ते 15 मिनिटं, कधी कधी 10 मिनिटात पण होतं आणि कधी कधी 15 मिनिट सुद्धा लागतात। तर आता हे मिक्स केलंय बघा मी चांगलं। आता असं मिक्स केलं की बघा असं घट्ट व्हायला लागतं। तर असं आपण पसरून ठेवूया आणि झाकून ठेवूया। आणि हे काय करायचं, 10 मिनिटात पण बघायचं झालंय का। आपण 10 मिनिटं झालेली आहेत, आपण बघूया। बघा या अशा पद्धतीत सुक्कं होतं असं बघा, मस्त होतं बघा, किती मस्त झाले बघा। आणि गरम गरम बांधायचं, म्हणजे एकदम थंड करायचं नाही, एकदम हलकंसं साधारण गरम आहे ना तवरच बांधायचं। हलवून घेतले बघा, तर अशा पद्धतीत होतं। आणि हलकंसं गरम आहे बघा, असे बोटं लाल झाले ते। जास्त एकदम थंड असं करायचं नाही, हलकंसं गरम आहे तवरच बांधायला घ्यायचं, मस्त होतात। अशा पद्धतीने बांधून घ्यायचे बघा। आता तुम्हाला ह्यात मी अजून एक गोष्ट लगेच सांगते, जर हे तुमचं असं म्हणजे सुक्कं एकदम झालं, तुम्हाला बांधायला येईना, तर त्यात ओळखायचं की आपला पाक कमी पडला आहे थोडासा। तर त्यासाठी तुम्हाला मी बरोबर वाटीचं प्रमाण सांगितलेलं आहे। 1 वाटी जर साखर असेल तर अर्धी वाटीला थोडंसं जास्त थोडं पाणी ठेवलं तरी चालते, त्यापेक्षा जास्त पाणी ठेवू नका, तेवढंच मेचकस पाणी। आणि कधी पण लाडू बनवताना थोड्या प्रमाणात पहिले बनवून बघायचे
आपला हात बसतोय का. एकदम जर तुम्ही जास्त प्रमाणात बनवायला जाल तर ते शेवट लाडूच आहे ते थोडंसं वर खाली झालं तरी तो बिघडतो. मग दुसरी गोष्ट, जर तुम्हाला जर तसं वाटतंय की लयच थंड झाले आणि बांधायला येईना तर ह्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप टाकलं तरी चालेल तुमचं. जर तुम्ही दूध टाकलं तर दुधानं काय होतं, जास्त दिवस लाडू राहत नाही. नाहीतर काय करायचं, परत त्या कढईमध्ये टाकायचं आणि थोडंसं गरम करायचं आणि बांधा घ्यायचं तर बांधले जातात. प्रमाण माप व्यवस्थित सांगितलेलं आहे, त्याचप्रमाणे तुम्ही करा. रव्याची गोष्ट सांगते, रवा 0 नंबरचा रवा मी घेतलेला आहे. तुम्ही पण 0 नंबरचा रवा घ्या, त्याच्यापेक्षा दुसरा घेऊ नका. तर आता मी तुम्हाला बांधून दाखवते. जास्त वेळ लागत नाही बघा बांधायला. किती मस्त असा झालेला आहे लाडू बघा. आता मी हे का तुमच्याशी बोलत हे टाकायचं पण विसरले, तर हे टाकलं पण नाही आणि लावलं पण नाही. तर अशा पद्धतीनं बघा झालेलं आहे ती. तुम्ही ह्याच्यामध्ये बदाम, काजू, पिस्ता, मनुके लावू शकता. आता मी सगळे बनवून घेते आणि मग तुम्हाला लगेच दाखवते. लाडू बघा आपले बांधलेले आहेत ते, आणि सगळं ते जे मी घेतलं होतं ना ताटामध्ये, काजू बदाम हे बघा सगळं ह्याच्यातच टाकलेलं आहे. कारण तुमच्याशी मी बोलत ना ते लावायचं विसरले, टाकायचं पण विसरले. हे बघा असं ते थोडंसंच राहिलेलं आहे. आता ह्याचा काय लाडू बनत नसतो. थोडंसं आपण हे बनवून घेऊया, बारीक का होईना पण बनवून घेऊया आपण. हे मस्त बनतात लाडू, पण जे प्रमाण सांगितले त्याच्या पुढे मागं अजिबात करू नका. बघा अशा पद्धतीने ते बनलेलं आहे. आता तो मी सगळं लावून बनवून घेते. तुमच्याशी बोलत बघा ह्याच्यामध्ये मी काजू बदाम वगैरे टाकलं नव्हतं. या बाकीच्यात बघा टाकले, असं बारीक कापलेले होते पातळ. किती मस्त झालेत बघा, एवढे लाडू झालेले आहेत तेवढ्या ह्याच्यामध्ये. आणि आत बघा किती मस्त लाडू झालेला आहे, मौसूद एकदम. कसा पण तोडला, कसा पण केला तर खाता येईल. एकदम छान अशा पद्धतीत झालेला आहे, चवीला 1 नंबर झालेला आहे. अशा पद्धतीत तुम्ही लाडू बनवून घ्या. रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.